हाय फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी अगदी गावरान रेसिपी घेऊन आली आहे जिचे नाव आहे घोळचे थालीपीठ। हे अतिशय सोपे आहे। आपण इथे ज्वारीचं पीठ घेतलं आहे, बेसन पीठ घेतलं आहे, तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यानंतर थोडंसं आपण गव्हाचं पीठ पण घालू शकतो। जर तुम्हाला फुल प्रोटीन्स हवे असेल तर गव्हाचं पीठ पण घालू शकता। थोडासा ओवा घालायचा, कांदा घालायचा बारीक चिरून आणि बारीक चिरलेला घोळ घालायचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची। त्यानंतर ठराविक आपण असे मसाले घालून घ्यायचे। त्यामध्ये हळद घालायची, अगोदर धना पावडर, लाल मिरची, लाल तिखट घालायचे। लाल तिखट घालून झाल्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि एक ह्यावर थोडंसं मिरचीचा ठेचा पण घालायचा। थोडासा झणझणीत असा आपला हा थालीपीठ रेडी झालं पाहिजे, त्यासाठी आपण हा ठेचा घालून घेतला आहे। आणि हे संपूर्ण मिश्रण आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। थोडंसं मीडियम असं हा डो भिजवून घ्यायचा छान आणि तव्यावर तेल घालून हवं त्या साईजमध्ये आणि पातळ असं छान थालीपीठ जे आहे ते थापून घ्यायचं। आपण असं मध्ये थोडेसे फोड पाडून घ्यायचे, जेणेकरून आपण यावर तेल सोडलं तर आतमध्ये पण छान असं क्रिस्पी होतं। त्यासाठी आपण हे तेल सोडून घ्यायचं याच्यावर आणि असं झणझणीत असं हे घोळचे थालीपीठ अगदी थंडीच्या याच्यामध्ये तुम्ही जसे गरम गरम थालीपीठ चटणी बरोबर किंवा मग लोणच्या बरोबर, दही बरोबर सर्व केलं तर अतिशय नाश्त्याला पौष्टिक असं हे रेसिपी आहे। सो तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा। अगदी छान असे हे तोंडाला चव आणणारं थालीपीठ ट्राय करून बघा, घोळचे थालीपीठ। आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा। धन्यवाद।